आणि पेपे. लेखक माधव चव्हाण. मी टिमी आहे. हा आहे माझा मित्र पेपे, एक कुत्र्याचे पिल्लू. मला पेपेला चिडवायला आवडते. मी त्याला सांगते की मी तुझ्यापेक्षा चांगली आहे. त्याला ते आवडत नाही. बघ, मला नाक आहे, मी म्हणते. उफ, पेपे म्हणतो. म्हणजे त्यालाही नाक आहे. बघ, मला कान आहेत, मी म्हणते. उफ, पेपे म्हणतो. म्हणजे त्यालाही कान आहेत. हे बघ, मला डोळे आहेत, मी म्हणते. उफ, पेपे म्हणतो. म्हणजे त्यालाही डोळे आहेत. बघ, मी माझ्या पायांवर नाचू शकते, मी म्हणते. वुफ वुफ वुफ, पेपे म्हणतो. म्हणजे त्यालाही पाय आहेत. बघ, मला एक जीभ आहे, मी म्हणते. उफ, पेपे म्हणतो. म्हणजे त्यालाही एक जीभ आहे. मी विचार करू शकते, मी म्हणते. उफ, पेपे म्हणतो. म्हणजे तो अधिक चांगला विचार करू शकतो. बघ, माझे हात आहेत, मी म्हणते. पेपे म्हणतो आणि आपली छोटी शेपटी दाखवण्यासाठी वळतो. याचा अर्थ असा की त्याच्याकडे शेपूट आहे आणि माझ्याकडे नाही. पण मला पेपे हा पिल्लू आवडतो आणि तोही माझ्यावर प्रेम करतो. बरं का, या व्हिडिओला पसंत करायला आणि त्यासोबत सामायिक करायला विसरू नका आणि खालील बाजूस आपले मत नक्की नोंदवा.